हिवाळ्यातील थंडीमुळे आणि सतत होणाऱ्या हवामान बदलांमुळे संसर्गाचा धोका बळावतोय. अशातच अनेक हंगामी आजारही डोकं वर काढतात. यातीलच एक म्हणजे कोरडा खोकला. या आजारात कफ तयार होत नाही, मात्र घशात वेदना होतात आणि खोकला येतो. काही घरगुती उपचार कोरड्या खोकल्यापासून तुम्हाला आराम देऊ शकतात. कोरडा खोकला घालवण्यासाठी तुम्ही दुधाचं सेवन करू शकता. गरम दूध प्यायल्याने कोरड्या खोकल्यापासून आराम मिळू शकतो. तुळशीमध्ये औषधी गुणधर्म आहेत. तुळशीचे पान कोरडा खोकला घालवण्यासाठी मदत करू शकते. तुळशीच्या पानांना गरम पाण्यात टाकून ते पाणी प्या. याने कोरड्या खोकल्यापासून आराम मिळू शकतो. मधाने कोरड्या खोकल्यापासून आराम मिळू शकतो. मधात ज्येष्ठ मध पावडर मिसळा आणि जेवल्यानंतर या मिश्रणाचं सेवन करा. हिंगामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असतात. आल्याची पेस्ट करून त्यात हिंग मिसळून त्याचे सेवन करा. याने कोरड्या खोकल्यापासून आराम मिळेल. कोमट पाण्यानेही कोरड्या खोकल्यापासून आराम मिळू शकतो. कोमट पाण्याच्या गुळण्या केल्यानेही कोरड्या खोकल्याचा त्रास कमी होऊ शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा.